पीक बीमा कंपनी द्वारा किसानों और सरकार के साथ की गई धोखाधड़ी और किसानों को मदद मिलने को लेकर आज संविधान चौक पर विरोध प्रदर्शन किया गया। खरीफ रबी सीजन 2023 में पीक इंश्योरेंस कंपनी ICICI लोम्बर्ड द्वारा किसानों और सरकार को विभिन्न तरीकों से धोखा दिया गया है। कंपनी द्वारा किए गए झूठे शोषण की कीमत आज किसान को चुकानी पड़ी है। यह आरोप किसान नेता सागर दुधाने इन्होंने लगाया है। कंपनी ने जो भ्रष्टाचार करून ठेवला आहे, नाही शेतकऱ्यांना म्हणजे बिना कारण शासनाचे पैसे घेतले 2,18,00,000 आणि 2,59,00 शेतकऱ्यांना याच्यामधून विमाच्या प्रक्रियेतूनच रिजेक्ट करून टाकलं, तर त्या शेतकऱ्यांचं कुठेतरी नुकसान झालेलं होतं, ते नुकसान होऊ नये म्हणून साहेबांना ते पुन्हा रिॲक्टिव्ह करून प्रोसेस सुरू करावी अशी विनंती केली होती, ते सुद्धा केलं। पीक विम्याची जे डेट आहे ते वाढवण्यासंबंधीचं आमचं निवेदन होतं। सोयाबीन आणि कापसासंबंधीच्या ज्या तक्रारी आहे त्या 72 तासात होणं गरजेचे असते, पण काय होतं पीक विमा कंपनी तक्रारी होऊ नये, 25%पेक्षा जर जास्त तक्रारी झाल्या तर नुकसान भरपाई सरसकट द्यावी लागते, म्हणून ते 25%च्या आजच्या तक्रारी घेतच नाहीत, 25%च्या आतच तक्रारी घेतात। त्यामुळे ते सुद्धा साहेबांना सांगितलं की ज्या तक्रारी रिजेक्ट केल्या लेट इंटिमेशनमुळे त्या सुद्धा रिॲक्टिव्ह करून त्याच्यावर पण नुकसान भरपाई द्यावी। पीक विम्याच्या संदर्भात सर्व मुद्दे आम्ही जे निवेदनात मांडले होते त्यावर जिल्हाधिकारी साहेबांशी सकारात्मक चर्चा झाली। त्यांनी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं की 26 तारखेपर्यंत हे मुद्दे सगळे निकाली निघाले पाहिजे आणि आम्हाला पण आश्वस्त केलं की 26 तारखेपर्यंत हे मुद्दे निकाली निघतील। जर 26 तारखेपर्यंत हे मुद्दे निकाली निघाले नाही तर आम्ही संयुक्त 25 लोक काटोल तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे। कैमरा पर्सन राजकुमार बोहट के साथ क्षितिजा देशमुख की रिपोर्ट।